कोसळण्याचे प्रकार सुरूच असल्यानं हा घाट धोक्यात आलाय। सकाळच्या सुमारास दगड रस्त्यावर आला होता। रहदारी नसल्यानं मोठा अनर्थ टळलाय। वर्षा पर्यटनाला लाखो पर्यटक आंबोलीत येत असतात, त्यामुळे एकेरी वाहतूक सुरू आहे। मुख्य दरडीच्या परिसरातील ही घटना आहे। सार्वजनिक बांधकाम विभागानं घाट संवर्धनाचा विषय गांभीर्यानं घ्यावा अशी मागणी स्थानिकांची आहे। घाटाकडे दुर्लक्ष केल्यानं सततचे प्रकार होत आहेत, अशी ही नाराजी व्यक्त होते। मांगेली धबधब्यावर वर्षा पर्यटनासाठी आलेल्या बेळगाव कर्नाटक येथील युवकांनी गांजाच्या नशेत दोडामार्ग मधील स्थानिक युवकांवर हल्ला चढवल्याची घटना उघडकीस आली आहे। त्यांच्याकडून दगडफेकही करण्यात आली। कसई दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांच्या डोक्याला दगड लागल्यानं ते गंभीर जखमी झाले। त्यांच्यावर गोवा इथं उपचार सुरू आहेत। यावेळी मांगेलीमधील स्थानिक मदतीसाठी धावून येताच हल्लेखोरांनी आपल्या दुचाक्या सोडून जंगलाच्या दिशेनं पळ काढला। चव्हाण सध्या म्हापसा गोवा येथील व्हिजन रुग्णालयात उपचार घेत आहेत। त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे, तर हल्लेखोरांच्या 6 दुचाकी दोडामार्ग पोलीस ठाण्यात जप्त करून ठेवण्यात आल्या। प्रति पंढरपूर सावंतवाडीत आषाढी एकादशी निमित्त मोठा उत्साह पाहायला मिळाला। पहाटे काकड आरती, विठ्ठल रखुमाईला दया दुधाचं स्नान घालून सोहळ्यास प्रारंभ झालाय। संपूर्ण दिवसभर विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांची मांदियाळी विठ्ठल मंदिरात असणार आहे। या निमित्तानं सावंतवाडी नगरी विठू नामात दुमदुमून गेली होती। आषाढी एकादशी निमित्तानं देवगड येथील चित्रकार अक्षय मिस्त्री यांनी तांदळावर विठुराय साकारले। हे चित्र साकारण्यासाठी त्यांना 5 ते 10 मिनिटांचा कालावधी लागला। हे चित्र ॲक्रेलिक कलरांचा वापर करून कलाकृती साकारण्यात आली आहे। विवेक साप्ताहिकानं राष्ट्रवादी काँग्रेस सोबतच्या युतीवरून भाजपची कान उघडणी केली आहे। लोकसभेतील अपयशाची कारणं सांगताना व आपापली नाराजी अस्वस्थता सांगताना जवळपास प्रत्येक कार्यकर्ता पहिली सुरुवात करतो ती राष्ट्रवादी काँग्रेस सोबत केलेल्या युतीपासून। राष्ट्रवादीला सोबत घेणं भाजपच्या कार्यकर्त्यांना आवडलेलं नाही हे स्पष्ट आहे। याची जाणीव भाजपा नेत्यांना नाही असं नाही, अशा शब्दात विवेकमधून लोकसभा निवडणुकीच्या पराभवाचं विश्लेषण करण्यात आलंय। कार्यकर्त्यांमधील अस्वस्थतेमागे राष्ट्रवादीचा समावेश हे वरकरणी मुख्य कारण दिसत असलं तरी तेवढंच एक मुख्य कारण आहे असं मुळीच नाही, ते केवळ हिमनगाचं टोक आहे, अशा शब्दात विवेकमधून भाजपच्या पराभवाचं विश्लेषण करण्यात आलंय।